ब्रेकनंतर बातमी नागपुरातून आहे। नागपूर महापालिकेतल्या स्टेशनरी घोटाळ्याची चौकशी करण्यासाठी 5 सदस्यांच्या समितीची नेमणूक करण्यात आली आहे। नागपूर मनपामध्ये उघडकीस आलेल्या स्टेशनरी घोटाळ्याच्या चौकशीसाठी 5 सदस्यांची समिती सत्तापक्ष नेता अविनाश ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली नेमून 1 महिन्याच्या आत चौकशी करण्याचे निर्देश महापौर दयाशंकर तिवारी यांनी सर्वसाधारण सभेत दिले आहे। बाहेरचा व्यक्ती म्हणून सेवानिवृत्त न्यायाधीश, सेवानिवृत्त अधिकारी किंवा सेवानिवृत्त ऑडिटर यापैकी दोघांना म्हणजे 7 लोकांची निवड करून समितीला चौकशी करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत। या घोटाळ्यासाठी आधी प्रशासनाने समिती नेमली होती। नेहमीच कंगाल अशी औरंगाबाद महापालिकेची ओळख असताना आता मात्र नव्या वर्षाच्या पहिल्याच दिवशी ती ओळख पुसली जाणार आहे। कारण औरंगाबाद महापालिकेने चालू आर्थिक वर्षात म्हणजे केवळ 9 महिन्यात 100 कोटी रुपयांचा मालमत्ता कर वसूल केलाय। महापालिकेच्या गेल्या काही वर्षांचा इतिहास पाहता ही सर्वाधिक वसुली असल्याचं बोललं जात आहे। आणखी 3 महिने औरंगाबाद महापालिकेकडे असल्यामुळे या आर्थिक वर्षामध्ये महापालिका मालामाल होणार आहे। आणि आता जळगावकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे। येत्या 17 जानेवारी पासून जळगावहून मुंबईला जाणारं विमान आता कोल्हापूरला देखील जाणार आहे। रविवार वगळता ही विमानसेवा दररोज सुरू राहणार आहे, त्यामुळे जळगाव ते कोल्हापूर अंतर हे अवघ्या 2 तासात पूर्ण करता येणार आहे। रेल्वेच्या माध्यमातून प्रवाशांना 18 तासांचा कालावधी लागत होता, मात्र ही विमानसेवा सुरू झाल्यानं प्रवाशांना मोठी मदत होणार आहे। या संदर्भातलं वेळापत्रक आणि तिकिटाचे दर हे लवकरच जाहीर केले जाणार अशी माहिती विमान कंपनीतर्फे अखिलेश सिंग यांनी दिली आहे।